उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील झाराप गाव या गावानं अन शाळेनं एक अभिनव उपक्रम राबवत देशाला संदेश दिलाय। पाहुयात कोकण सात लाईव्हचा हा स्पेशल रिपोर्ट। प्लास्टिकचे आरोग्य आणि निसर्गावर होणारे दुष्परिणाम आपणास ठाऊक आहेत। हे दुष्परिणाम कमी करण्यासाठी एक उपक्रम एका गावात राबवण्यात आलाय। आपण आलोय आज झाराप गावामध्ये। या गावामध्ये येण्याचं कारण देखील तेवढंच खास आहे, तेवढंच स्पेशल आहे, कारण या गावात श्रीरंग चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून उपक्रम राबवला आहे आणि या गावानं इथल्या गावकऱ्यांना आणि गावाबरोबर शाळेनं सुद्धा त्या उपक्रमात पूर्ण सहभाग घेतला आणि एक आदर्श आपल्या जिल्ह्यासमोर, आपल्या राज्यासमोर आणि आपल्या देशासमोर घालून देण्याचा प्रयत्न। आज प्लास्टिकचे दुष्परिणाम आपण भोगतोय। प्लास्टिक मुक्ती ही काळाची गरज आहे। ही गरज ओळखून कुडाळ तालुक्यातील झाराप गावात प्लास्टिक मुक्तीचा उपक्रम हाती घेतलाय। याला साथ मिळाली आहे ती श्रीरंग चॅरिटेबल ट्रस्टची। खरं तर मला असं वाटतं की आज प्लास्टिक आपल्यासाठी जीवनाचा एक भाग बनला आणि आपल्याला सहज तो भाग बाजूला काढणं शक्य नाही आहे, पण आपण छोटे छोटे प्रयत्न करून तो भाग पूर्णपणे बाजूला करू शकतो। झाराप गाव निवडण्याचं कारण असं होतं की अनेकदा कोकणामध्ये येत असं शूटिंगच्या दरम्यान, तेव्हा मला बघताना असं वाटलं ही वाडी खूप सुंदर आहे, पण चालताना असं कळलं की खूप ठिकाणी प्लास्टिक पडलेलं आहे। मग ते प्लास्टिक आपण उचलू शकतो का? जेवढं मला जमलं तेवढं मी करू शकतो, पण सगळ्यांनी जर मिळून केलं तर डेफिनेटली ही वाडी पूर्ण स्वच्छ होईल। आणि जर एक वाडी स्वच्छ झाली आणि जर त्याचा उदाहरण पूर्ण गावाने घेतलं तर मला असं वाटलं देशही पूर्णपणे प्लास्टिक मुक्त होईल। आणि त्यासाठी हा एकदम छोटासा प्रयत्न आहे। आम्ही पूर्णपणे वेगवेगळ्या अंगाने त्याचा विचार करतो। प्लास्टिक आणि आरोग्याचा परिणाम, प्लास्टिक आणि कलात्मकता, प्लास्टिक आणि तुमचं शारीरिक समस्या, या सगळ्यांचा विचार करून कसं प्लास्टिक आपल्याला आपल्या जीवनातून मुक्त करता येईल यासाठी आम्ही विविध वर्कशॉप घेऊन मुलांकडे किंवा महिलांना छान पद्धतीने आवाहन करून किंवा घरातून आपण वेगवेगळे सामान आहे ते कसं बाहेर काढून आपण काय करू शकतो यावरती पूर्णपणे विचार करतो। ही खरं तर छोटीशी सुरुवात आहे, पण मला असं वाटतं की आपण आत्ता जर सुरुवात केली तर डेफिनेटली काही वर्षांनी त्याचा चांगला परिणाम होईल। आणि ही वाडी जर एक आपण प्लास्टिक मुक्त करू शकलो आणि जर झाली तर डेफिनेटली तो सगळ्यांसमोरचा एक आदर्श आहे। कोकणातील संस्कृती परंपरा पाहता कचरा मुक्तीसाठी आपल्या पूर्वीच्या पिढीनं केलेलं काम, त्यांची जीवनशैली आणि त्यांनी जपलेला निसर्ग हे अर्चना परब यांनी गावकऱ्यांना पटवून दिलंय। प्लास्टिक मुक्त गावासाठीच्या उपायांबद्दलची जनजागृती त्या करताय। ते प्लास्टिकचे असतात त्यामुळे जाळणं हा त्याचा उपाय नाही। तर कोकणात आलेल्या दिव्य लक्ष्मी देवी यांनी इथल्या लोकांकडून वातावरणीय बदलाबाबत माहिती करून घेतली। खरोखरच हा बदल त्यांना वातावरणात दिसून आला। हा बदल कशामुळे झाला हे दिव्य लक्ष्मींनी गावातील लोकांना पटवून दिलंय। हम यहाँ पे आए हैं पर मैं मुंबई से ही, तो मुंबई में तो ऑलरेडी प्लास्टिक की कितनी प्रॉब्लम चल रही है। मुंबई ही नहीं, जितने भी बड़े सिटीज़ में, और सब लोग काम कर रहे हैं ये प्लास्टिक को हटाने के लिए। और यहाँ पे पर छोटे छोटे गाँव में ना अगर हम ये क्या बोलते हैं कि इनिशिएटिव नहीं लेंगे, क्योंकि अगर खाली रूट कॉज बोलते हैं ना कि जड़ से निकालना है तो अभी चालू करना पड़ेगा, बिकॉज गांव में अभी ये सब इफेक्ट पड़ रहा है। क्योंकि जब सब मेरे टीम वाले बोलते हैं कि यहाँ पे पहले इतनी धूप, इतनी गर्मी नहीं होती थी, पर अचानक से अभी एसी के बिना ये इन सब चीज़ की वजह से ना क्लाइमेट चेंज की वो किस चीज़ से आया है, वो है प्लास्टिक। वन ऑफ द रीज़न बोलते हैं उसको। प्लास्टिक हमारे सॉइल में जाता है ना तो 20 साल से नहीं तो 20 साल से लेकर 5-6 साल तक लगता है डिग्रेड होने को। और ऑलरेडी हमेशा प्लास्टिक एक टॉक्सिन छोड़ता रहेगा जो हमारे क्लाइमेट चेंज के लिए अच्छा नहीं रहेगा।
तो जब भी ठंड हो, गर्मी हो, सब चेंजेस दिखाई देने लगे हैं गांव में भी। तो अभी इस टाइम बारिश भी काफ़ी लेट आई है, नहीं तो पहले ऐसा नहीं हुआ करता था। तो अभी इसलिए हम लोग अभी गांव में आए हैं ताकि छोटे छोटे गांव में से धीरे धीरे करके प्लास्टिक का यूसेज ऑफ प्लास्टिक निकालने के लिए, और स्पेशली जो वन टाइम यूज प्लास्टिक रहता है उसको ये बोलते हैं कि नो टू प्लास्टिक। दैट्स व्हाट आवर मोटो इज, नो टू प्लास्टिक। वही करना है। निसर्गासह महिलांचं आरोग्य जपणं गरजेचं आहे। त्यासाठी येथील महिलांशी वर्षा तळेकर यांनी संवाद साधला। यावेळी महिलांविषयीच्या समस्या मोठ्या प्रमाणात असल्याचं त्यांना आढळलं। पहिलं मला माहीत नव्हतं की मी पहिलं विस्परचं पॅड वापरायचे, पण आता आम्हाला या लोकांनी सांगितलं की आम्ही नैसर्गिक पॅड यूज केलं। त्यात प्रामुख्यानं प्रश्न होता तो मासिक पाळीचा। तर खूप छान उपक्रम आहे, येणाऱ्या पिढीसाठी खूप उपयुक्त आहे, कारण सध्या प्लास्टिकचं जग सुरू आहे आणि त्यापासून कुठेतरी मुक्तता व्हायला पाहिजे। प्लास्टिक प्रदूषण कुठेतरी कमी व्हायला पाहिजे आणि हे प्लास्टिक प्रदूषण होण्यामागे बरीच कारणं आहेत। त्यामागे त्यातलं एक कारण म्हणजे एक आपलं सॅनिटरी पॅड। आत्ता सध्या गावागावामध्ये भरपूर सारे सॅनिटरी पॅड वापरले जातात आणि त्याची योग्य प्रकारे विल्हेवाट ही लागतच नाही। गावामध्ये कसा पालापाचोळा गोळा करतात आणि ते जाळलं जातं, पण ते व्यवस्थित जाळलं जातं की नाही ह्याकडेही कोण बघत नाही आहे। त्याच्यानंतर पावसामध्ये कसं पालापाचोळा जाळू शकत नाही, तर पावसामुळे ओढ्यामध्ये नद्यांमध्ये फेकलं जातं। ते फेकलेलं सॅनिटरी पॅड कुठेतरी जाऊन अडकतं किंवा ते नदीतून समुद्रामध्ये जातं। समुद्रामध्ये मासे असतात, मासे खातात, मासे शेवटी आपण खातो। मग फिरून कुठेतरी ते प्लास्टिक आपल्या आहारामध्ये येतं आणि त्याचा परिणाम म्हणजे आपल्या आहारामध्ये आल्यानंतर कुठेतरी आपल्या आरोग्याला धोका पोचतो। तर हे कुठेतरी कमी व्हायला पाहिजे आणि ह्याला पर्याय आहे, सॅनिटरी पॅडला पर्याय आहे। ते म्हणजे नैसर्गिकरित्या बनवलेले केळीच्या झाडापासून बनवलेले सॅनिटरी पॅड उपलब्ध आहेत आणि त्याचीच जनजागृती यामार्फत आम्ही करत आहोत। त्याच्यानंतर आपण मेन्स्ट्रुअल कप पण सध्या बाजारामध्ये उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण करू शकतो। ह्याचं एक कारण म्हणजे कसं वायू प्रदूषण आणि जाळल्यामुळे वायू प्रदूषण होतं आणि पाणी प्रदूषण पण होतं, त्याच्यामुळे भरमसाठ प्रदूषण होतं आणि ते कुठेतरी रोखलं जावं हाच आमचा हे आहे, यामागचा हेतू आहे आणि तो नक्कीच साध्य होईल आणि कुठेतरी येणाऱ्या पिढीला आम्ही प्लास्टिक मुक्त करू यासाठीच आमचं एक पहिलं पाऊल आहे आणि ते नक्कीच यशस्वी होईल। महिलांसह गावातील ज्येष्ठ लहान मुलं यांच्या आरोग्याविषयी डॉक्टर प्रणव प्रभूंनी पुढाकार घेत आरोग्य जपण्याचा संदेश दिलाय। प्लास्टिक आपण कचरा म्हणून त्याच्याकडे बघतो की आपल्याला दिसतो आणि पिशवी सगळी पडलेली असेल किंवा बाटली पडलेली असेल आपण तेवढं विचार करतो, पण काय होतं ह्या प्लास्टिकचे जे मायक्रो फायबर्स आहेत ते आपल्या जमिनीत किंवा पाण्यामध्ये मिक्स होतात आणि ते आपल्या शरीरात जातं आणि त्यातून काय होतं की वेगवेगळ्या आजारांची निर्मिती होते। म्हणजे पहिला एकदम सुरुवातीला सांगायचं झालं तर आपलं जे पचन आहे त्याच्यात बिघाड होतो आणि सर्वात मोठा आजार जर सांगायचा झाला तर कॅन्सर आता जो आपला खूप भयानक आजार म्हणून त्याला बघतो की त्या 20 वर्षात त्याचं प्रमाण जवळजवळ 10 पैकी 4 जणांना कॅन्सर हा होणार आहे। हे म्हणजे ठरलेलं आहे, त्यात कोण बदल करू शकत नाही। पण हा बदल आता आपण केला पाहिजे, समजलं की कॅन्सर होणार आहे। आता सगळं जागतिक लेवलचं हे डिस्कशन सुरू आहे सध्या, पण आपण स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे की आपण जेवणाच्या गोष्टींसाठी वापरण्याची आपली भांडी आहे ती धातूची असली पाहिजे किंवा आपण जेवण कुठून तरी बाहेर आणणार असतो, आपण जर हॉटेलवरून आपण जेवण जर आणणार असतो तर आपण आपला डबा घेऊन जाणं, त्यातनं सांगायचं की तुमच्या प्लास्टिकच्या भांड्यातून आम्हाला नको, पिशवीतून आम्हाला जेवण नको, आमच्या डब्यात आम्हाला जेवण नको। किंवा आपण समजा आपण बाहेर कुठे फिरायला जातो तर आपण काय करतो की आपण प्लास्टिकच्या प्लेट्स आपण कॅरी करतो, त्यापेक्षा आपण जर धातूच्या प्लेट्स घेतल्या तर एक ते फायनान्शियली पण आपल्याला परवडू शकतं आणि फायनान्शियली म्हणण्यापेक्षा आपल्या आरोग्यदृष्टीने सर्वात लाभदायक आहे आपल्याला की आपण म्हणजे एका ताट समजा आपल्या गाडीत ठेवलं आणि आपण कुठे जेवायला जाणार की आपण ते ताटात जेवण घेतलं तर ते घेऊन आपलं परत गाडीत राहिलं आणि आपल्याला परत ते नवीन कुठलं तरी विकत घ्यायला नको की आपले प्लेट्स वगैरे नवीन विकत घ्यायला नको, कुठलाही करू शकतो।
आणि त्याचा जो आपल्या शरीरावर जो दुष्परिणाम होणार आहे त्याचा आता पहिलं आपल्याला म्हणायचं की 100 वर्ष आयुष्य, आपण प्रत्येक गोळा तरी म्हणून होतो की 100 वर्ष आयुष्य. म्हणजे जुन्या काळात आता माझ्या बघण्यात तरी मी 114 वर्षाचा माणूस आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात बघितले. 114 वर्षानंतर त्यांनी एक्सपायर झाले. म्हणजे एवढं आपल्याकडे जुन्या लोकांची एवढी लाईफ होती. आता तीच आपण जर दररोजच्या बातम्या जर बघितल्या तर 50 ते 60 वयोगटातल्या लोकांचं श्रद्धांजली खूप जास्त असतं आपल्या इथे. त्याचं कारण हेच आहे की ही जी आपली जीवनशैली बदलली आहे, त्यात आपण हे असे विषारी घटक आपल्या जीवनशैलीमध्ये आले, त्याचा जे दुष्परिणाम आहे ते आपलं शरीर भोगतं. आणि त्याच्यामुळे आपल्याला जे अजून आपल्याला 40 वर्ष अजून आपल्याला जे जग बघायचं आहे ते आपण न बघता आपण 60 वर्षात आपल्याला आतापर्यंत आपण आलं. आणि हे हळूहळू कमी होत येऊन नाश होण्यापेक्षा इथेच जर आपण स्वतःला काही चांगल्या सवयी लावून घेतल्या किंवा बाहेर होताना पाण्याची धातूची म्हणजे तांब्याची किंवा मातीची पाण्याची बाटली आपण आपल्याबरोबर ठेवली तर ते ह्या गोष्टी आपण त्याला आळा घालू शकतो. मी असं म्हणणार नाही की ही आजच लगेच बंद होईल, ते काही दिवसात काही वर्षात हे बंद व्हायचं प्रमाण होईल. पण आपण आजपर्यंत स्वतःहून सुरुवात केली किंवा कुठल्या तरी सरकारला दोष देऊ प्रश्न विषय कुठल्या तरी प्रशासनाला दोष देऊ आपण स्वतःहून सुरुवात केली की नाही मी दररोज माझ्या बॅगेमध्ये कापडी पिशवी ठेवेन किंवा धातूची पाण्याची बाटली ठेवेन किंवा एक माझ्या दररोज कुठे बाहेरचं फिरणं असेल तर मी एक ताट माझ्याबरोबर ठेवेन ज्यातून मला जेवता येईल. तर मी कॅरी करताना प्लास्टिकचा डबा न करता धातूचा डबा कॅरी करेन. असं जर आपण जर ठरवलं तर यातून लगेच आपल्याला मुक्ती मिळू शकते. ही आपली स्वतःहून सुरुवात आहे आणि ही कोणावर आपलं उपकार म्हणून करायचं नाही तर स्वतःच्या शरीरावर हे आपलं गरजेचं आहे. आणि आपलं शरीर जर आपल्याला टिकून ठेवायचं असेल तर हे काळाची गरज आहे. हे ओळखून आपण ते करणं गरजेचं आहे. या उपक्रमात सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावली ती शाळेतील शिक्षकांनी. घरापासून गावापर्यंत प्लास्टिक मुक्तीचे धडे त्यांनी मुलांना दिले. प्लास्टिकमुळे आपल्या संपूर्ण जीवनावर मोठ्या प्रमाणात प्रभाव पडत आहे आणि याचा दुष्परिणाम आपल्याला दिसतच आहे. तर सांगायचं म्हणजे या उपक्रम राबवत असताना विद्यार्थ्यांना आम्ही प्रमोट केले आहे. आजची पिढी जर या प्लास्टिक मुक्त झाली आणि आजच्या पिढीतून जर आपण त्याच्या जनजागृती केली तर पुढे येणारी जी पिढी आहे ती प्लास्टिक मुक्त नक्कीच होईल. या उपक्रम राबवत असताना विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं की प्लास्टिकमुळे होणारे दुष्परिणाम पूर्णपणे प्लास्टिकमुळे होणारे दुष्परिणाम विद्यार्थ्यांना पटवून दिले आणि त्या प्लास्टिकचा वापर पुनर्वापर कशा पद्धतीने केला असता आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो यासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून या प्लास्टिकच्या माध्यमातून आम्ही त्यांना अशा प्रकारच्या वस्तू बनवायला सांगितल्या. फ्लॉवर पॉट असेल किंवा अशा प्रकारच्या सुविधांची वस्तू विद्यार्थ्यांना बनवून त्याचा पुनर्वापर कशा पद्धतीने करता येईल त्याचं मार्गदर्शन केलं. याचाच परिणाम असा झाला की शाळा, घर ते गाव प्लास्टिक मुक्त झालं. मुलांनी या अभियानाची सुरुवात स्वतःच्या घरापासून करत गावात प्लास्टिक मुक्तचं अभियान हाती घेतलंय. कचरा आम्ही असा खड्डा मारून त्यामध्ये लागी करून मग जाळून टाकायचो. टाकाऊ वस्तू प्लास्टिक गोळा करत घरच्यांनाही या अभियानात सहभागी करून घेतलं. टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू तयार करत गाव प्लास्टिक मुक्त केलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.